सूर्य आपल्या सूर्यमालेच्या मधोमध असलेला असा एक तारा जो बनला आहे गरम, अतिशय गरम अशा हायड्रोजन आणि हेलियमच्या प्लाझ्मा अवस्थेपासून, जो आपल्याला प्रकाश आणि उष्णता पुरवतो आणि ज्यामुळे पृथ्वीवर तुम्ही, आम्ही आणि तुमच्या जवळपास असलेला प्रत्येक सजीव निर्जीव गोष्ट अस्तित्वात आहे. पण काय होईल जर आपला सूर्य अचानक गायब झाला तर? काय पृथ्वीवर आपण जिवंत राहू शकू असं झालं तर? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमचा चॅनल सायन्स आणि बरंच काहीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आपला सूर्य जो बनला आहे गरम, अतिशय गरम अशा हायड्रोजन आणि हेलियमच्या प्लाझ्मा अवस्थेपासून. आता प्लाझ्मा अवस्थेबद्दल सांगायचं झालं तर ती असते कोणत्याही पदार्थाची चौथी अवस्था, म्हणजेच स्थायू, द्रव आणि वायूनंतरची पुढची स्टेज. सूर्याच्या या प्लाझ्मा अवस्थेमुळेच सूर्य पृथ्वीला एवढ्या मोठ्या प्रमाणात उष्णता पुरवू शकतो की ज्यामुळे आपल्या पृथ्वीवर पाण्याची निर्मिती होऊ शकते आणि जे आपल्या पृथ्वीवर जीवनाचे एक मूलभूत कारण आहे. याशिवाय सूर्याचे वजन आपल्या पृथ्वीपेक्षा 3,33,000 पटीने जास्त आहे आणि सूर्याच्या या प्रचंड वजनामुळेच तो आपल्या गुरुत्वाकर्षण शक्तीने सूर्यमालेतील प्रत्येक ग्रहाला लंबवर्तुळाकार कक्षेत फिरण्यासाठी भाग पाडत आहे. पण काय होईल जर आपला सूर्य अचानक गायब झाला तर? या प्रश्नाकडे कदाचित तुम्ही एक मजेशीर फॅक्ट म्हणून बघत असाल, पण हाच प्रश्न आजपासून करेक्ट 105 वर्षापूर्वी म्हणजेच 1915 साली आईन्स्टाईनला सायन्समधील हिरो आणि न्यूटनपेक्षा सरस बनवण्यासाठी कारणीभूत होता. न्यूटनच्या नियमानुसार जर आपला सूर्य अचानक गायब झाला तर सूर्याच्या गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव नष्ट झाल्यामुळे पृथ्वी आपल्या आत्ताच्या असलेल्या वेगामुळे इतर सर्व ग्रहांबरोबर अवकाशात फेकली जाईल, म्हणजेच काही क्षणातच द एंड. पण आईन्स्टाईनला हे पटत नव्हतं. सूर्य नष्ट झालाय हे पृथ्वीला कळणार तरी कसं? सूर्य नष्ट झाल्यावर आता गुरुत्वाकर्षणाचा जोर नाही, हा सिग्नल सूर्यापासून पृथ्वीपर्यंत यावा तर लागेलच ना. आणि सूर्याचा प्रकाश सूर्यापासून पृथ्वीकडे यायला 8 मिनिटे लागत असल्याने तेवढा तरी वेळ या सिग्नलला पृथ्वीकडे यायला लागेल आणि त्यामुळेच पृथ्वीप्रमाणे आपल्याला पण 8 मिनिटापर्यंत हे समजणारच नाही की सूर्य गायब झाला आहे. पण फक्त 8.5 मिनिटं त्यानंतर, म्हणजे 8.5 मिनिटानंतर सूर्याचा शेवटचा किरण जेव्हा पृथ्वीवर पोहोचेल आणि पृथ्वीला सिग्नल भेटेल की सूर्य आता गायब झाला आहे, त्यानंतर सर्वत्र अंधार तर होईलच, पण त्याचबरोबर पृथ्वी 30 किलोमीटर प्रति सेकंदाच्या स्पीडने अवकाशात प्रवास करू लागेल. सूर्य गायब झाल्यानंतर पुढच्या 2 सेकंदात चंद्राचा प्रकाश सुद्धा जाईल, पण तारे मात्र चमकतील. आणि भिवू नका, आपली इलेक्ट्रिसिटी पण काम करेल जर ती सोलर पॅनलवर आधारित नसेल तर. पण आपण फक्त गुरुत्वाकर्षण आणि प्रकाशासाठी सूर्यावर अवलंबून नाही. वनस्पती आपले अन्न तयार करण्यासाठी आणि ऊर्जा निर्माण करण्यासाठी सूर्यप्रकाशाचा उपयोग करतात आणि प्रकाश नसल्यामुळेच खूप साऱ्या छोट्या वनस्पती लवकरच मरतील आणि त्याचबरोबर त्यावर जगणारे शाकाहारी प्राणी पण लवकरच मरण पावतील आणि अशाच पद्धतीने त्यावर आधारित असलेले मांसाहारी प्राणी सुद्धा लवकरच मरण पावतील. पण खूप सारी मोठी झाडे अजून काही दशके जगू शकतील आणि राहतील फक्त मेलेल्या प्राण्यांना खाणारे स्केवेंजर, पण ते पण जिवंत राहतील फक्त 1 आठवडा. त्यानंतर पृथ्वीचं तापमान कमी होईल 0 डिग्री सेल्सिअस पर्यंत आणि पुढील 1 वर्षात ते पोहोचेल -110 डिग्री सेल्सिअस पर्यंत. आणि या तापमानामध्ये जिवंत राहणं हे अतिशय कठीण असेल, पण तरीसुद्धा काही प्राणी जिवंत राहतील आणि ते असतील समुद्रामध्ये असलेले छोटे छोटे जीव, ज्यांना सूर्याच्या नसण्याने काहीच फरक पडणार नाही. त्यानंतर पृथ्वीवरील सर्व समुद्र बर्फ बनतील आणि अशातच जर आपल्यापैकी कोणाला जिवंत राहायचं असेल तर त्यांना पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली राहण्यासाठी जागा करावी लागेल आणि त्या जागेला एकसारखं गरम ठेवावं लागेल. आणि आता राहिली गोष्ट ऑक्सिजनची, तर त्याची काळजीच करू नका. आपल्या पृथ्वीवर ऑक्सिजनचा एवढा साठा आहे की तो अजूनही 150,000 वर्ष पुरेल. खरी चिंता तर ही आहे की इतक्या दिवस आपण खायचं काय? त्यानंतर 1000 वर्षानंतर पृथ्वीचं तापमान -400 डिग्रीमध्ये स्थिर होईल. याशिवाय आणखीन एक गोष्ट, आपली पृथ्वी अजून पण आकाशात 30 किलोमीटर प्रति सेकंदाच्या स्पीडने अंदाधुंद प्रवास करत आहे. त्यामुळे पृथ्वीला एखादा मोठा ग्रह किंवा उपग्रह यांची जोरदार टक्कर होण्याची शक्यता पण नाकारता येऊ शकत नाही. खरंच किती भयानक असेल ना हे दृश्य. पण काय होईल जर अशा सर्व परिस्थितीनंतरही पृथ्वी आपले अस्तित्व टिकून ठेवू शकली तर पृथ्वीचा हा अंधाधुंद प्रवास चालू राहील आणखीन 42,000 वर्षापर्यंत, जोपर्यंत पृथ्वीला सूर्यासारखा एखादा दुसरा तारा परिक्रमा करण्यासाठी भेटणार नाही.
आतापर्यंत तुम्ही जे पाहिले आहे ते कदाचित तुम्हाला खूपच भयानक वाटत असेल, तर घाबरू नका. आपला सूर्य अचानक असा गायब नाही होणार, पण आत्तापासूनच 1 अरब वर्षानंतर सूर्याचा आकार एवढा मात्र नक्की वाढेल की तो आपल्या उष्णतेने हळूहळू पृथ्वीचा पृष्ठभागावरील सर्व पाण्याची वाफ बनवेल आणि त्यामुळे अतिउष्णतेमुळे पृथ्वीवरील जीवन अशक्य होईल आणि सूर्य आपल्या पृथ्वीला आणि इतर ग्रहांना आपल्यामध्ये सामावून घेईल. आणि जोपर्यंत हे होईल तेव्हा आपल्याला आपली पृथ्वी सोडून इतर ग्रहावर जावे लागेल. पण असे व्हायला अजून 5 खरब वर्ष बाकी आहेत. म्हणजेच आपल्या सूर्याचं आयुष्य अजून 5 खरब वर्ष बाकी आहे. यामुळे तुम्हाला, मला किंवा तुम्ही ज्यांना ज्यांना ओळखता त्यांना सध्या तरी काहीच काळजी करायचं कारण नाही. सूर्य गायब झाला तर आणखीन काय काय होऊ शकतं याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.